दात्या आपण दोघ जर एकत्र हिंडलो ना बाबा एक दिसणार ना आपल्याला 100 फूट लांब. दात्या किती 100 फूट. तुला म्हणतो तुला चल पुढे ये पुढं चल पुढं लका मागच्यांचा सपोर्ट आहे का याला नाही ह्या तिघांचा बी कार्यक्रम करावा लागल. अल्ला का ही पार माझ्या पार अंगावर येऊन बसते का काय? अरे गप की तुझ्या काय मस्तकात फरक झाला का काय? हा मुंगे बेरायचं काय? आता बसलं की माणसात येऊन बसलं का माझ्या अंगावर? कारण आम्हाला काही इच्छा आहे का नाही? म्हणलं का गप बसतोय तर लका ही दिसत तुला मी थाय टाकले तुला सांगतो मी कातड्या मग मी काय केलंय म्हणतोय आणि छातीकडून माझ्या पुढे थांबतोय तिकडे कोपऱ्यात ह्याच्यामुळे तुला मारलाय मग काय तर छाती काढून सारखा बघतोय तिकडे कोपऱ्यात. दिसतोय वरडू करतेत ना अजून तर नाही दिसत बाबा पण कसं नजर मारलेली बरी असते रेटून जातोय बिनकामाचं का आपल्याला नाही तर काय तर मला एक कळा नाही बरं का गोलप्या. हा डुकर झोपेत असताना आपण जो पाठतीनला जागा सोडली होती आणि ते आलं कसं बरोबर? अरे आपलीच काताडी फेतो रे तिला का मी बी तेच म्हणतोय. अरे आपला आपण शिकार करतोय त्याचा काय संबंध आहे आपल्याला तुमचा? शिकार केलेला त्याला आवडत नाही तर आर गोलप्या उठला का वागाड्या आणि तिला का को चालते उठकी वागाड्या आईच्या गावातला का झोपमोड केलेला का ह्यांचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे का? अरे पळायचं बघराव कर बंदोबस्त करतोय बाताड्या करून घ्यायची वागाड्या. हे बचाकण्या हो माग लगा मी एकटा तुम्ही 15 जण हा असं असतं वैरे कुठं हा हे काय लाका ए मला तिथं गावाच्या कोपऱ्यावर टपरे ग नाही तिथं सोड मला डोकर दादा. हा तुम्हाला बोकांडी राव 9 किलोमीटर आणला काय काम आहे सांगा आम्ही केलं असतं राव. अरे बडीशेपची पुडी खायची होती आता जेवलो होतो मी म्हणलं बडीशेपची पुडी खावा म्हणून म्हटलं चला मग बडीची पुडी मी आणली असती की कशाला मग इकडं आला तुम्ही राव दादा? रात्री पाऊस किती झाला लाका तिथं वड्याला पाणी किती आलं ते बी बघायचं होतं मला. डुकर दादा म्हणजे आमच्या बोकांडी बसायचं तुम्ही ठरवलंच बरं की मग. काय विषय तुम्हाला एकच सांगतो माझ्या मागा कोणी येऊ नका. हात लावायचं ना कोणी सांगतो मी आधीच. वगाडे तू तरी खा केला का आम्हाला कशाला नुसतं दाबून धरलेला का? मस्त पैकी झोप लागले का गार हवाय भारी. कोण रे काय रे भावा पाहिजे तुला हा म्हणलं का ह्यो बारका असताना मी ह्याला सोडून दिलाय कसला झालाय संड्याची संड्याला का मला तुमचा कमी करायचा नाही हो नशीब ह्यांनी मला ओळखलंय